नमस्ते, मी सरोजा संतोष घुगे. सर्वप्रथम देशातील व राज्यातील सर्व महिला भगिनींना महिला दिनांच्या शुभेच्छा देते. लोकसभा निवडणुकांची धामधूम आता सुरू झाली असून देशातील राजकारण ढवळून निघाले आहे. संभाव्य उमेदवारांनी कंबर कसून तयारी सुरू केली आहे. सत्ताकारणाच्या या लढ्यातील महिलांचे पुढचे पाऊल पडताना दिसत आहे. 2019 लोकसभा निवडणुकीतील 543 जागांपैकी 82 मतदारसंघांमधून महिला निवडून आल्या. मुख्य म्हणजे या महिला उमेदवारांची संसदेतील उपस्थिती चांगली असल्याचे पाहायला मिळाले. मागच्या वर्षी म्हणजेच सप्टेंबर 2023 महिला आरक्षण विधेयक संसदेत मंजूर करण्यात आले असून त्यामुळे लोकसभा तसेच विधानसभेत महिलांच्या 33% आरक्षणाचा मार्ग मोकळा झाला आहे. या निर्णयामुळे देशातील महिला खासदारांची संख्या 181 इतकी होणार आहे. तर सध्या 8 खासदार असलेल्या महाराष्ट्रातील महिला खासदारांचा आकडा दुप्पट होण्याची चिन्ह आहे. मात्र याकरिता महिलांना 2029 वाट पाहावी लागेल. असे असले तरी संसदेतील 33% आरक्षणामुळे महिलांचे राजकारणातील वजनही वाढणार आहे. महिलांचे राजकारणातील आजचे आणि उद्याचे स्थान याविषयी बोल बिंदासने घेतलेला हा आढावा. नमस्कार. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांनी 1 जानेवारी 1848 रोजी मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. या घटनेला आणखी 24-25 वर्षानंतर 200 पूर्ण होतील. या काळात शैक्षणिक क्षेत्रात महिलांनी लक्षणीय प्रगती केली. वेगवेगळ्या क्षेत्रात उत्तुंग यश मिळविले. किंबहुना महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली स्वातंत्र्य लढ्यात सहभागी झालेल्या महिलांचा प्रारंभाच्या काळातील राजकीय सहभाग तसा अत्यल्पच म्हणावा लागेल. देशातील पहिल्या निवडणुकीत महिलांची संख्या केवळ 4.5% म्हणजे 22 इतकी असल्याचे सांगण्यात येते. त्यातूनच काय ती कल्पना यावी. मात्र हळूहळू महिलांचा राजकारणातील सहभाग वाढत गेला. 1966 भारताच्या पंतप्रधान म्हणून इंदिरा गांधी यांची निवड झाली. सुरुवातीला गुंगी गुडिया म्हणून हिनवल्या गेलेल्या इंदिराजींना अल्पावधीतच देशाच्या राजकारणावर पकड मिळवता आली व आयर्न लेडी ही नवी ओळख प्रस्थापित झाली. इंदिराजींच्या कणखर नेतृत्वाने सगळ्याच पारंपरिक चौकटींना छेद दिला व महिलांबद्दलचा दृष्टिकोन बदलला. सर्वांनाच भाग पाडले महिलांबद्दलच्या वेगळ्या दृष्टिकोनाकडे पाहण्यासाठी. 1884 महिला खासदारांची संख्या 22 वरून 43% पोहोचली. त्यानंतर पुन्हा त्यात चढ उतार राहिले. मात्र 1999 त्यात वाढ सुरू झाली. यावर्षी खासदारांची संख्या 49% इतकी पोहोचली. 2009 निवडणुकीत 59, तर 2014 66, तर 2019 लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक म्हणजे 82 महिला लोकसभेत निवडून आल्या. 543 क्षमता असलेल्या लोकसभेच्या सदस्य संख्येच्या तुलनेत ही संख्या कमी असली तरी हा आढावा वाढत असल्याचे दिसून येते. मात्र गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेल्या महिला आरक्षण विधेयक मंजूर झाल्याने राजकारणातील समीकरणे लवकरच बदलणार आहेत. विधेयक लागू झाल्यानंतर 543 पैकी 179 महिला खासदार आता लोकसभेत दिसत आहे. 2026 33% आरक्षण लागू होणार आहे. म्हणजे 2029 लोकसभा निवडणुकीत महिलांचे राजकारणातील वजन वाढणार आहे. 2029 लोकसभा निवडणुकीत महिला आरक्षण विधेयक लागू होणार आहे. त्यामुळे देशात व राज्यात महिला खासदारांची संख्या वाढणार आहे. महाराष्ट्रात लोकसभेच्या 48 जागा आहेत. मागच्या निवडणुकीत 8 महिला उमेदवार निवडणुकीत जिंकून आल्या. यात बारामतीच्या सुप्रिया सुळे, अमरावतीच्या नवनीत राणा, वाशिमच्या भावना गवळी, बीडमधून प्रीतम मुंढे, दिंडोरी इथून डॉक्टर भारती पवार, उत्तर मध्य मुंबईतून पूनम महाजन, नंदुरबारच्या डॉक्टर हीना गावित आणि रावेतच्या रक्षा खडसे यांचा समावेश आहे. या सर्व महिला या राजकीय घराण्यातून पुढे आल्या आहेत. मात्र आपापल्या मतदारसंघात
त्या चोखपणे सेवा बजावत आहेत. मात्र स्त्री म्हणून आत्मीयतेने संवेदनशील पद्धतीने संसदेत त्या आपल्या भूमिका बजावत आहेत. यातील खासदार सुप्रिया सुळे या अनेक वेळा संसदेत पोट तिडकीने प्रश्न उपस्थित करताना दिसतात. त्यांना अनेकदा संसद रत्न पुरस्काराने गौरविण्यात आले आहे. आरक्षण लागू झाल्यानंतर राज्यातील महिला खासदारांची संख्या दुप्पट होऊन ती 15 ते 16 पर्यंत पोहोचेल असे सांगण्यात येते. त्या दृष्टीने आतापासून अनेक राजकीय पक्ष चाचपणी करीत आहेत. पूर्वी महिला पदाधिकारी केवळ नावाला व तिच्या आडून महिलांचा पती कारभार चालवित असे. आता मात्र शिक्षणामुळे महिलांचा त्यांच्या अधिकारांची जाणीव झाली आहे. घर सांभाळणारी स्त्री ते देश सांभाळणारी महिला येतपर्यंत तिचा प्रभाव अत्यंत आत्मविश्वासपूर्वक असा सुरू असल्याचे दिसते. आगामी काळात आरक्षणामुळे अनेक महिलांना राजकारणाची कवाडे खुली होणार असून तेथील महिला राज पाहायला मिळणार यात आश्चर्य वाटायला नको. तरी ह्या संपूर्ण माहितीमधनं आपणास काय वाटले हे नक्की कळवा.